नमस्कार. संवाद राजू परोळेकरांची मध्ये आजच्या आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्याला पाहुणे म्हणून लाभलेले आहेत प्रमोद मांडे. प्रमोद मांडे हे इतिहास संशोधक आहेत आणि जे क्रांतीवीर देशाच्या स्वातंत्र्य यज्ञामध्ये स्वतःच्या प्राणाची आहुती देते झाले त्या क्रांतीवीरांचा त्यांनी अतिशय बारकाईने शोध घेतला आणि त्यावर अनेक पुस्तकं लिहिली. या व्यतिरिक्त महाराष्ट्रातलेच नव्हे तर देशातले गडकिल्ले आणि त्यांच्या मागचा इतिहास शोधणं आणि तो पुस्तकांमधनं प्रदर्शनांमधनं लोकांसमोर आणणं नमूद करून ठेवणं त्याच्या नोंदी करणं यासारखं किचकट आणि परतीची त्याच्या बदल्यात काही मिळण्याची अपेक्षा न करता करण्याचं काम मांडे यांनी अविश्रांतपणे गेले कित्येक वर्ष केलेलं आहे. ते मांडे महाराष्ट्र ज्यांचा ऋणी राहू शकतो अशा व्यक्तींपैकी एक आहेत. ते आज खास संवाद राजू परोळेकरांची मध्ये आलेले आहेत. मांडे यांना या कार्यक्रमामध्ये संवाद राजू परोळेकरांची मध्ये येण्याचं खास निमंत्रण देतो. नमस्कार. नमस्कार प्रमोदजी. इथे माझ्यासमोर गड किल्ले महाराष्ट्राचे म्हणून एवढं जाड पुस्तक आहे. स्वातंत्र्य संग्रामातील समिधा नावाचं एक पुस्तक आहे. तुम्हाला गंमत सांगतो या पुस्तकाबद्दल की तुम्ही जे हे अद्भुत कार्य केलेलं आहे तर एक राजकीय कार्यकर्त्या माझ्या हे पुस्तक तुम्ही मला दिलं त्यानंतर मी एक त्यातली कॉपी त्यांना भेट दिली. दोन तुम्ही मला कॉपीज दिलेल्या तर त्यांना दिल्यावर ते म्हणले की माझे काका आजोबा हे फासावर गेले एवढंच मला माहिती होतं पण त्यांच्या बद्दल मला अधिक माहीत नव्हती आणि हे मांडेमुळे मला कळलं. मी रात्रभर रडत होते आणि वाचत होते पुन्हा पुन्हा लॅमिनेट करून त्यांनी घरात लावलं. म्हणजे तुम्ही जिथे पेरता तुम्हाला माहित नसतं ते त्याचं उगवून कुठे येतं. तुम्ही जे पेरलेलं इतके वर्ष ते कुठेतरी उगवत राहिलेलं आहे आणि उगवत आहे आणि अजून उगवेल. मला एक सांगा की आपण गड किल्ल्यावर नंतर बोलू. आधी सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की आज पोलिसांची अटक होईल ती कशी टाळता येईल यासाठी 50 वकील देतात राजकीय कार्यकर्ते. एक काळ असा होता जेव्हा आपल्या आयुष्याचं काय होईल, आपल्या तारुण्याचं काय होईल, आपल्या भविष्याचं काय होईल, आपल्या कुटुंबियांचं काय होईल याचा विचार न करता माणसं दणादण फासावर गेलेली आहेत या देशामधल्या सगळ्या प्रांतातली अगदी भारतातल्या. म्हणजे तुम्ही त्याच्यात तुमच्या पुस्तकात स्वातंत्र्य संग्रामातील समिधामध्ये चंद्रशेखर आझादांमध्ये असं म्हटलेलं आहे की आझादांना त्यांचे मित्र म्हणायचे तुम तो इतने मोठू हो की फाशी का फंदा तुम्हारे गले में नहीं लग सकता. तर ते म्हणायचे की मैं फाशी का फंदा तुम्ही मुबारक हो मैं तो गोली खाकर मरूंगा मैं आझाद हूँ और आझादी रहूंगा. ही जी भावना आहे, ही जी प्रेरणा आहे याचा शोध तुम्ही आयुष्यात कधीपासून घ्यायला लागलात आणि का? मला साधारणतः हा जो विषय आहे तो 1980 सालापासून थोडंसं त्या बाजूला मी तसा वाळालेलो आहे. कारण लहानपणापासून या गोष्टी ऐकतच होतो आजोबांकडून. पण आजोबांच्या मृत्यूनंतर तसा आमचा काही संबंध नाही. आजोबा स्वातंत्र्य लढ्यामध्ये होते का आणि गांधीबाबा हा त्यांचा आदर्श होता त्या काळामध्ये. त्यामुळे गांधीबाबांबद्दल ते भरभरून बोलायचे. अर्थात ते जे बोलायचे ते आम्ही ऐकायचो. त्यावेळेस वय आमचं 7, 8, 9, 10 असं होतं. त्यामुळे कळायचं काहीच वय नव्हतं ते. आणि आजोबांच्या मृत्यूनंतर तेही सगळं संपलं. आणि त्यानंतर पण एक मनावरती पगडा होता की देशासाठी काहीतरी करायचं. देश ही कल्पनाच कळत नव्हती की मुळात देश म्हणजे कशाला मानायचं. आणि मग हे असं करताना शाळेमध्ये असताना सिनेमा पाहायची आवड लागली. भगतसिंगांचा सिनेमा बघणं हेच देशप्रेम. ह्याच्या पलीकडे काही मनोज कुमारचा. त्यामुळे असं ते मग उपकार असू दे हे असू दे ते 4-4, 6-6 वेळा पाहिलं म्हणजे असं वाटतं की आपण काहीतरी खूप मोठं कार्य केलेलं आहे. आणि दरम्यान भगतसिंहांची 50वी पुण्यतिथी दिल्लीमध्ये साजरी होत होती आणि त्या पुण्यतिथीसाठी एक मोठी जाहिरातही आलेली होती की त्या कार्यक्रमाला जायचं. आणि मग एकदम आम्ही सगळेजण गोळा होऊन 4-6 जण त्यांना भेटलो. डॉक्टर नरेंद्र चिल्लाळांनी हे सगळं केलं आणि मग आम्ही दिल्लीमध्ये गेलो आणि तिथं खूप क्रांतिकारक पाहायला मिळाले. खरं तर त्या काळामध्ये थोडंसं अजून कळत असतं तर त्यांचे सगळे लाईव्ह फोटोज आणि हे सगळं मिळालं असतं. पण दुर्दैव आमचं की नुसती नावं आम्ही तिथं ऐकली ते आता नसतील. नाही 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 गेली ते त्यावेळेस म्हणजे आंदमान नाही अगदी खरंच त्यावेळेची तशी परिस्थिती होती. आणि इंदिराजी ज्ञानी झैलसिंग ही सगळीच थोर मोठी मंडळी तिथं. हा तुम्ही असं पण लिहिलं की ज्ञानीजी तेव्हा बोलत होते इंदिराजी आले अचानक ते थांबले ते म्हणले बोलते रे ज्ञानीजी मुझे विसरू नाही. आणि खरी की मी आतापर्यंत जर मला असं विचारलं की सगळ्यात चांगली भाषणं कोण करतात तर पहिल्या टॉप रँकिंग मध्ये ज्ञानीजींचं नाव असेल बरं का. इतकं सुंदर भाषण कधीच कोणाची ऐकलेली नाहीत मी. क्रांतिकारक कुठलाही विषय म्हणून त्याला ज्ञानीच म्हणायचे. ते ज्ञानीच होते. लोकांना असं अजून माहित नाही की ज्ञानी ही पदवी त्यांची. ज्ञानीच होते आणि अतिशय सुंदर. म्हणजे इंदिराजींनी त्यांना सांगितलं की तुम्ही बोलत राहा
त्यांनी रिस्पेक्ट होता की पंतप्रधान आलेले आहेत, गृहमंत्री बोलत आहेत, ते गृहमंत्री थांबले तिथे आणि मग तिथून पुढे अर्धा तास त्यांनी अतिशय सुंदर, म्हणजे तो प्रभाव आज तागायचे माझ्यावर की त्यांचं ते भाषण सुंदर, आणि म्हणून मग असं वाटलं की मग एवढ्या लोकांनी केलेलं आपणही काहीतरी क्रांतिकारकांसाठी केलं पाहिजे आणि काय करायचं हा मोठा प्रश्न होता, कळत काहीच नव्हतं, म्हणजे अर्थात ती वय असेल किंवा तेवढी त्यावेळेची अक्कल असेल, पण काय करायचं ह्याच्यावर मात्र मी 14 वर्षानंतर विचार केला की आपण काय करता येईल आणि माझ्या आवाक्यातलं असलं पाहिजे, आणि मग त्यातनं मग एक प्रदर्शन, मग त्याची साईज काय असावी हे असं सगळं करून नंतर आपण ते एक्झिबिशन केलं, ते एक्झिबिशन पाहायला मुख्यमंत्री आणि हे सगळे आलेले होते, त्यांनी सांगितलं ह्याच्यावर मटेरियल तुमचं एवढं आहे की मी इथं मुख्यमंत्री उभं राहून वाचू शकत नाही, म्हणून मग ते पुस्तक नंतर केलं आपण त्याच्यावरती। पण मला सांगा की या क्रांतिकारकांचा शोध घेणं एवढं सोपं नव्हतं, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं त्या क्रांतिकारांची नात किंवा पण ती जिथे अपुरी पडते आपल्या आजोबा पणजोबा म्हणजे काका आजोबांच्या कर्तृत्वाविषयी जाणून घेण्याविषयी, तिथे एका त्रयस्थ माणसाचा काय पाड लागणार आणि इथे पंजाब पासून ते केरळ पर्यंत सगळे क्रांतिकारक आहेत, तुम्ही शोध कसा घेत घेतला, प्रक्रिया काय होती? मग त्याच्यामध्ये कुठं जी मिळेल ती पुस्तकं गोळा करणे, त्या काळातली काही मासिकं गोळा करणे, किंवा त्या काळात वर्तमानपत्रामध्ये काही न्यूज आलेल्या आहेत त्या होत्या, आणि काही लोकांच्या तोंडून ते नाव आलं की त्याचा पाठपुरावा करणे, असं करत करत मग ते 1857 आणि ह्याच्यामधनं खूप शिकायला मिळालं। मात्र एक तर खरं तर मुळात अभ्यासच फार लोकांचा नसायचा त्याच्यावरती, आणि मग चुकीची माहिती किंवा कल्पनासुद्धा समोर यायची, आणि मग त्यातनं गोंधळ खूप वाढत गेला की एका बाजूला की आम्ही कसं लढलो आणि दुसऱ्या बाजूला पुन्हा म्हणायची इंग्रजांचं राज्यही चांगलं होतं, तर मग ही गल्लत काही सुटत नव्हती बरं का, आणि मग त्या वाचनातून ह्याच्यातून काय काय गुंतले। पण इंग्रजांचं राज्य चांगलं होतं असं आजही काही लोकांचं मत असतं उच्चभ्रू वर्गाचं, तुम्ही त्याच्याबद्दल खूप दाखले दिलेत, खाली कोट दिलेत, तुम्ही जरा समजावून सांगा की इंग्रजांचं राज्य नेमकं काय होतं आणि क्रांतिकारकांनी लढले म्हणजे का लढले आणि कसे लढले? नाही, इंग्रजांचं राज्य चांगलं होतं म्हणजे इंग्रजांच्या राज्यात किमान एक शिस्त होती की जी शिस्त नाही आज आम्हाला, आणि महत्वाचं म्हणजे जाताना ह्या महत्वाच्या 2-3 गोष्टी ते घेऊन गेले बरं का, शिस्त जी काय आहे ती घेऊन गेल्यामुळे उरलेलं सगळं आमच्याकडे राहिलेलं आहे त्यांचे बाकीचे गुण। आता इंग्रजांच्या राज्यामध्ये जी काही पद्धत होती, शिक्षणाची पद्धत त्यांनी बदलली, आणि शिक्षणाची पद्धत बदलल्यामुळे आम्हाला स्वतंत्र विचार करणं किंवा आमच्या समोर जे काही टार्गेट्स असतील किंवा आमच्या समोर जो काही गोल असेल तो गोल नष्ट करणं, आमचे आदर्श नष्ट करणं हे फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे, आणि आम्ही असं करणार आहोत हे त्यांनी 1824 साली ग्लिक मॅन्ड्रो आणि ह्या लोकांनी लिहूनच ठेवलेले, आम्हाला देशाची वाट लावायची असेल तर कशा पद्धतीने वाट लावणार? काय लिहिलंय डिटेलमध्ये सांगा, विस्ताराने सांगा। त्यांनी लिहिलेलं की आम्ही ह्यांना जर अज्ञानात ठेवलं तर हे आमच्या विरुद्धात उठतील, मग ह्यांना ज्ञान द्यायचं, पण ते ज्ञान दिलं तर ह्यांचे आमचे संबंध राहतील आणि संबंध राहिले तर आमचा प्रभाव ह्यांच्यावरती राहील, आणि आम्ही सांगू ते हे लोक ऐकतील, आम्ही सांगू ते ऐकल्यानंतर मग ह्यांचा विरोध जर एकदा कमी झाला की यातल्या काही जमातींना आपल्याला नोकऱ्यांमध्ये घेता येईल, आणि ते एकदा का ते नोकऱ्यांमध्ये आले की अर्धवट आंगळालेलं झाल्यासारखंच होईल ते, आणि तसं झालं तर आपलं नवा बाटगा वेगळा शब्द आपण वापरलात, तो बाटगा एकदा तयार झाला की बाटगा हा जास्त कट्टर असतो। तो मला एक सांगा किती इंग्रज भारतात होते आणि भारतीय टोटल लोकसंख्या किती होती जेव्हा इंग्रज भारतावर राज्य करत होते? असं सांगणं थोडस कठीण आहे, परंतु एक वेळची आकडेवारी अशी की 100 लोकांच्या मागं इथं, म्हणजे जे सैन्याचं प्रमाण असं होतं की 100 लोकांच्या मागं 19 लोक त्यांची होती 1857 दरम्यान। 100 लोक जर आपली उठली असतील 19 लोक मारायला आपल्याला वेळ लागला नसता त्याच्यामध्ये, परंतु तसं शिस्ती अभावी ते झालं नाही ते। आणि ही जी सगळी म्हणजे साताऱ्यामधली उदाहरणं आहेत की साताऱ्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यानंतर आमचे जी डी बापू लाड जे आहेत, ते बापू लाडांच्या आईने विचारलं रे कुठला इंग्रज रे, गोरा साहेब त्या बाईने आयुष्यात पाहिलं नाही की जिच्यावर माझं पोरग 30-40 वर्ष लढतंय, म्हणजे आपलेच लोक गोऱ्यांच्या वतीने लढत, आपलेच लोक गोऱ्यांच्या वतीने, तिने विचार गोरा साहेब म्हणजे कोणता, कुणाला गोरा म्हणे, आता गेला म्हणजे कोण गेला, हा तर काले होता आजही आहे, तेच आज चालू राहिलं परत। आणि गंमत अशी झाली की गोरे गेले आणि काळे आले, फरक त्या सिस्टीम मध्ये काही पडला नाही। मांडे आपण परत यापुढे येणार आहोत एका ब्रेक नंतर। ब्रेक नंतर संवाद राजू प्रोळेकरांची मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत। मला सांगा की हे जे गोऱ्यांनी राज्य केलं भारतावर आणि काळ्यांनी त्यांच्या वतीनेच खरं तर राज्य केलं जे तुम्ही सांगतात, त्यांच्या विरुद्ध लढणाऱ्या क्रांतिकारकाचे तुम्ही जे पुस्तक आहे स्वातंत्र्य संग्रामातील संविधा, त्यातले बहुतेक लोक फासावर गेलेले आहेत किंवा त्यांना आत्महत्या करून घेतलेली आहे, ती काय
ती कहाणी काय होती? म्हणजे जर तुम्ही कसं आहे की त्यातले तुम्ही 100-200 माणसांचं लिहिलंय, 500 माणसांचं लिहिलंय, मुद्दा असा आहे की त्यांच्या सगळ्यांची आतबाहेर मिळून सर्व मिळून एकच कहाणी आहे, ती कहाणी सांगा. एक मुद्दा क्रमांक दोन, ती कहाणी शोधताना तुम्हाला त्यांचे फोटो, त्यांच्या माहिती या सगळी माहिती, त्याच्या संदर्भातल्या बारीक सारीक तपशील हे सगळे कसे मिळाले याबद्दल जरा सांगा. आपण हे सगळं काम सुरू केलं त्यावेळेस काही पुस्तकं आपल्याला मिळाली आणि मग त्या पुस्तकामध्ये त्यांनी जे काही संदर्भ ग्रंथ दिलेले होते त्या संदर्भ ग्रंथाने आता काही वेळेस मी कानपूरला गेलो, कलकत्त्याला गेलो, दिल्लीमध्ये काही ठिकाणी आपण हे पाहिलं की वेगवेगळ्या माणसांकडं वेगवेगळी माहिती होती. कारण काही लोकांचा सशस्त्र क्रांती हा आवडीचा विषय होता, काही लोकांना गांधीजींच्या अहिंसेच्या चळवळीचा होता, तर कुणाकडं काय विषय कुणाकडं काय विषय, आणि मग त्यांच्याशी चर्चा करताना कळायचं हो त्या काळामध्ये असं झालेलं होतं. आणि बऱ्याच वेळा हे जे सशस्त्र क्रांतीतले काही क्रांतिकारक आहे ह्यांची माहिती मात्र अपुरी आहे. त्याचं कारण असं की ही सगळी जी लोकं गेलेले ते वयाच्या 30व्या वर्षीच्या आतच आहेत, 30-35. बरं, हे सगळं काम करायचं तर लपून केलेलं आहे, चोरून काम केलेलं आहे, पोलिसांच्या नकळत काम केलेलं आहे, घरच्यांना माहिती नव्हती त्यामुळं तशीही माहिती कमी होती, त्यामुळे त्यांचे कुठं फोटोग्राफ्स उपलब्ध नाही आहेत. आता ह्यांचा जो फोटो आहे चंद्रशेखर आझादांचा, हा चंद्रशेखर आझादांच्या आयुष्यामध्ये 2 किंवा 3च फोटोग्राफ्स आहेत की जे आज उपलब्ध आहेत आपल्याला, आणि बाकी त्यांनी काढलेच नाहीत फोटो. एक जो फोटो त्यांचा प्रसिद्ध तो मिशावरचा जो फोटो आहे तो सुद्धा एका घरामध्ये ते असे आंघोळ करून बाहेर आले, फोटोग्राफर तयार होता. त्या फोटोग्राफर म्हणला भैयाजी एक फोटो काढू, अरे म्हणलं कसला फोटो बिटो काढतो, नाही रे काढू काढू, म्हणून त्यांनी असं असं केलं आणि ते असं केलं तेवढ्यात तो एक फोटो निघालेला. पण तोही फोटो त्यांनी नंतर नष्ट करायला सांगितला. 3 महिन्यांनी आपला एक माणूस पाठवला, त्याला सांगितलं त्यांच्याकडचा फोटो नष्ट करून टाक, आणि तो तिथं गेला, त्यांना सांगितलं की तो काढलेला फोटो माझ्याकडे द्या, आणि भैयानी तो नष्ट करायला सांगितलेला. ते सांगितलं अरे ह्या माणसाचे कुठं नादी लागतो आझादांच्या, हा आज ना उद्या आपल्याला रडवेल याची काही आठवण राहणार नाही आहे, तू जरा थांब. त्यांनी घरामध्ये भिंतीला भोक पाडलं, त्या भोकामध्ये एका पिशवीत घालून तो फोटो लपवला, भिंत लिपली आणि त्याच्यावर दुसरा फोटो लावला, आणि असा योगायोग की 4-6 महिन्यानंतर भैयांचा मृत्यू झाला. म्हणून तो फोटो आज आपल्याला बघायला मिळतो, नाही तर आझाद आपल्याला कधीच काढायला नसते. म्हणजे आज कितीतरी क्रांतिकारक आहे ज्यांचं कसलाही मागमूस राहिलेलं नाही आहे. आता काही लोक आहेत की ज्यांची माहिती आपल्याला मिळती आहे परंतु त्यांचे फोटोग्राफ्स उपलब्ध नाही आहेत. अंदमान आज आपण म्हणतो, पण अंदमानच्या तुरुंगामध्ये 50 वर्ष भोगलेली लोक आहेत. मुसाई सिंगांसारख्याचं जर उदाहरण घेतलं तर यांना 1857च्या लढाईमध्ये पकडले गेले, काळ्या पाण्याची शिक्षा म्हणून त्यांना तिकडं पाठवलं. हा माणूस 1905 सालापर्यंत तिथं होता. 7 सालाच्या दरम्यान तर अशी परिस्थिती झाली की ज्यावेळेस सावरकर आणि ह्या लोकांना शिक्षा झाल्या आणि तिथल्या लोकांनी विचारलं याला कशासाठी आणलेलं आहे, तुला भारतीय स्वातंत्र्य लढ्यात म्हणजे अजून ते चालू आहे का? जगाशी 50 वर्षात या लोकांचा कुठेही संबंध आला नाही. 50 वर्ष अंदमान म्हणजे काय हो? आता त्या मुसाई सिंगाचं जे काय अंदमानात सहल म्हणून जातात लोक, अंदमानात सहल म्हणून जातात, आणि ते सुद्धा इंदिरा गांधींची देणगी बरं का अंदमान. आज सुद्धा इंदिरा गांधींमुळे आज ते सगळं वाचलेलं आहे. आणि अनाकलनीय गोष्टी आहेत ह्या, म्हणजे जी त्यांच्यावर सावरकरांवरची जी सगळ्यात सुंदर फिल्म ज्यांनी बनवली प्रेम वैद्य, की ज्यांनी ती डॉक्युमेंटरी बनवली ज्याला फिल्मफेअर अवॉर्ड मिळालं, त्याची परमिशन सुद्धा इंदिरा गांधींनी दिलेली बरं का? लोक विचारतात मला तर माझ्याकडे त्या इंदिरा गांधींनी दिलेल्या ऑर्डरची झेरॉक्स आहे बरं का माझ्याकडे साहेब, की इंदिरा गांधींनीच ती परमिशन दिली की बाबा ही फिल्म काढा, एवढ्या मोठ्या माणसावरची फिल्म तुम्ही का अडवलेली आहेत. त्यामुळे आता हे जे मगाचं उदाहरण राहिलं म्हणजे मुसाई सिंगांचं जे आहे ते मुसाई सिंग ह्या माणसाचा कसलाच पत्ता नव्हता. तर त्या काळामध्ये अंदमान ओपन जेल होतं, हे लोक नेऊन सोडायचे, ते संध्याकाळी येऊन त्या बाराकीत राहायची, पळून जाऊ शकत नाही कारण तिथल्या आदिवासी लोक असतील, जंगल असेल, साप विंचू काटे या सगळ्यातनं जिवंत राहणंच शक्य नसायचं बाहेर. त्यांनी तिथं लग्न केलं बरं का एका बाईशी, त्याला एक मुलगा झाला, त्याचं नाव दिग्पाल सिंग. हा पुढं ब्रह्मदेशात जाऊन राहिला आणि त्यांनी ब्रह्मदेशातनं भारत मंत्र्यांशी पत्रव्यवहार केला आणि त्यांनी सांगितलं की माझ्या वडिलांना तुम्ही शिक्षा दिली, त्यांनी 50 वर्ष भोगली, तो याच्यापेक्षा अजून जन्मठेप ती कुठली असणार, तुम्ही आता तरी त्यांना सोडा. आणि मग इंग्लंडमधल्या एका समारंभाच्या निमित्ताने त्यांनी तिकडनं यांना सोडा अशी तार दिलेली, त्या तारची कॉपी आपल्याला मिळाली फक्त. आता त्या माणसाला सोडलं का नाही हे माहिती नाही, तो ब्रह्मदेशात गेला का नाही माहीत नाही. ब्रह्मदेशाच्या इथं काही लोकांनी चौकशी केली, त्यांनी सांगितलं आमचा रेकॉर्ड इंग्रजांच्या बरोबर नष्ट झालेलं आहे, भारत सरकारला त्यात फारसा इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे फक्त एवढं कळालं की बरं त्यांना बहुधा सोडलं असावं. त्यांची कुठल्याही प्रकारचा मागबूस नाही. एक छोटंसं स्मारक त्यांच्या गावात
भदोई जो जिल्हा आहे बनारसच्या जवळ तिथे एक केलेलं त्यांचं. महाराष्ट्रातल्या क्रांतिकारकांची काय परिस्थिती होती? महाराष्ट्रातले क्रांतिकारक हे तुलनेत जास्त हुशार आहेत महाराष्ट्रात. हो, मी असं म्हणत नाही की बाहेरचे हुशार नाही आहेत, पण महाराष्ट्रातल्या क्रांतिकारकांचं पाहिलं तर मुळात ते पोलिसांना सापडलेच नाहीत ना. आज लोक सांगतात की महाराष्ट्रात फासावर गेलेल्यांची संख्या किती आहे. फासावर गेलेल्यांची काय संख्या आहे? आज प्रति सरकारच्या लढ्यामध्ये जी डी बापू लाड असतील, नागनाथ अण्णा नायकवडे असतील, नाना पाटील असतील, नाना पाटील असतील, 30-40 लोक यांनी त्या काळात. नायकवडे तर आता पण त्यांचा निवडणुकीतच काय प्रश्न आहे. ह्या लोकांनी इतकी लोक पडवली त्या काळामध्ये, याच्यात एक एक गुन्ह्यात एक एक फाशी झाली असेल, त्यांना 50-50 फाशी द्यावी लागली असेल. सापडले नाहीत म्हणून ते हुतात्मा झालेले नाहीयेत. मग ते हुतात्मा झाले नाही म्हणून ती मोठी लोक नाहीयेत असं नाही, ती मोठीच येतो. या संपूर्ण क्रांतिकारकांचे फोटो मिळवताना किंवा छायाचित्र मिळवताना कित्येकदा असं दिसतं की तुम्ही रेखाचित्र काढून घेतलेले आहेत, तो काय का झालं, काय प्रॉब्लेम? कारण असं की चित्र स्पष्ट नव्हती, जी मिळाली ती कुठल्या तरी मासिकात कुठल्या तरी तुकड्यावरती वर्तमानपत्राच्या ह्याच्यामध्ये, तर त्याला काहीतरी युनिफॉर्म पाहिजे होता, आणि तो युनिफॉर्म पाहिजे असल्यामुळे आपण त्याचे मग पोर्ट्रेट्स बनवून घेतले की एक साईजचे की लोकांना बघता येतील. आणि हे सगळं बनवण्यामागचं एक कारण असं होतं की भगतसिंगांची 75वी पुण्यतिथी ज्या दिवशी असेल त्या दिवशी हे सगळे 400-450 क्रांतिकारकांचे फोटो डिस्प्ले करायचे, त्याची माहिती संपूर्ण, आणि ही राष्ट्राला अर्पण करून टाकायची ही, की जेणेकरून हा सगळा ठेवा देता येईल. पण दुर्दैव असं झालं की 1997 साली भारताला स्वातंत्र्य मिळून 50 वर्ष झालेली होती. माझ्या घरामध्ये हे सगळे पोर्ट्रेट्स पडलेले असायचे, माझे मित्र यायचे, हे बघ ते बघ, अरे एवढं चांगलं हे लोकांना बघू दे, आता आहे जेवढं तेवढं दाखव. आणि असं झाल्यामुळं ते 111-115 जे काही होते ते आपण डिस्प्ले केले, आणि त्याच्यात मग नंतर मी खूप अडकलो त्याच्यात की लोक तेवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे. त्यामुळे 97च्या नंतर मला त्यात प्रगती करता आली नाही, मग पण हे प्रदर्शन घेऊन फिरत बसावं लागलं मला. मला दुसरा एक सांगा की वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक यांच्याबद्दल महाराष्ट्रातले जे क्रांतिकारक आहेत त्यातले तात्या टोपे आहेत, राणी लक्ष्मीबाई आहेत, उमाजी नाईक आहेत, वासुदेव बळवंत फडके आहेत, चाफेकर बंधू आहेत, जे हुतात्मा झाले, बरोबर आहे, त्यांच्याबद्दल थोडं थोडं थांगा. म्हणजे काय आहे की मला अशासाठी मी वाचत असताना मला जाणवलं की करिअर, पैसे, बायका, मुलं, घरदार याची आज प्रत्येक तरुण महाराष्ट्रातला आणि भारतातला किती विचार करतो, किंवा राजकीय कार्यकर्ता सुद्धा आपल्यावर केस पडणार नाही आणि पडली तर त्यातनं जामीन कसा लवकर मिळेल, किंवा हॉस्पिटलमध्ये कसं ऍडमिट होता येईल, आणि मग VIP ट्रीटमेंट कशी मिळेल, या दृष्टीने प्रयत्नशील असतो त्यातून करिअर घडवण्याकरता आणि जमिनी गिळंकृत करण्याकरता राजकीय त्यांचे नेते. अशा वेळेला या लोकांनी जे केलं त्यांना अभिप्रेत काय होतं आणि झालं काय? त्यांना अभिप्रेत होतं तसं काय नंतर झालं नाहीच, परंतु त्यांनी ज्यासाठी केलं त्यांच्या समोर टार्गेट होतं की इंग्रजांना इथनं अकल नाही आपलं राज्य आणणे. तर आपलं राज्य आणणे म्हणजे राज्याच्या कदाचित त्यांच्या कल्पना काय त्या काळातल्या वेगळ्या असतील, पण ह्या लोकांनी जे प्रयत्न केले ते प्रामाणिक होते. प्रामाणिक म्हणजे जीवच दिला की होते, प्रामाणिकच प्रयत्न होते की त्याच्यामध्ये कुठे कोण आहेत ते जाऊन त्यांनी बाथरूम मध्ये स्वतःला गोळी घालून घेतली. हो ना, वाचिनाथन अय्यर, वाचिनाथन अय्यर की जिवंत सापडायचं नाही, मी जर सापडलो. ती कथा सांगा, ती कथा सांगा. वाचिनाथन अय्यरांनी गाडीमध्ये बसून ऍशला गोळ्या घातल्या, बरं ऍशला गोळ्या घालताना ऍश कोण? ऍश तिथला कलेक्टर, बरं का? ऍश हा तिथला कलेक्टर होता आणि हा अतिशय अत्याचारी माणूस होता हा. आणि गंमत अशी की भारतामध्ये आज काय कमी अत्याचारी कलेक्टर आहेत? तर खर तर वाचिनाथन अय्यर नाही, वाचिनाथन अय्यर नाहीत, खरे खरं आहे ते. तर गंमत अशी आहे की इंग्रज अधिकारी जे आले त्यातले 99% लोक असे होते की जे लंडन मधली घाण होती बरं काही, तिथले गुंड, गुन्हेगार, तुरुंगात जातील, रेप केलेले, चोऱ्या केलेले, की आता तोंड लपवणं, ह्या सगळ्यासाठी ते भारतात येऊन दाखल व्हायचे, की तिथल्या सैन्याच्या मार्फत असतील किंवा संधी अधिकारी म्हणून, आणि ती त्यांची प्रवृत्ती गेलेली नसायची हो. त्यामुळे ती इथं आली की तेच उद्योग करायचे, आणि तो माणूस करतो त्याला विरोध आपल्या इथला कोणीच करू शकत नव्हतं. आणि मग हे लोक अत्याचाराचं प्रमाण फार वाढायचं. म्हणजे आपल्याकडच्या लोकांनी जे टार्गेट सांगायचं, मिदनापूरला ओळीने 3 वर्ष 3 कलेक्टर मारले बरं का त्यांनी, आणि कुणी मारले तर 13-14-15-16 वर्षाची ती मुलं आहेत बरं का. आणि 15-16 वर्षी जर ते मुलगा असं करत असेल तर त्याच्या मनात ही भावना कितव्या वर्षीपासून रुजत असेल. मला वाटतं मादाम कामानी पण काहीतरी एक पत्र पाठवल्याचं निमित्त होऊन काहीतरी क्रांतिकारक सुरू झाले असं काहीतरी आहे. ना, मादाम कामांचं योगदान खूपच मोठं आहे. काय सांगा ना तुम्ही विस्ताराने सांगा मांडे, मला एक पुन्हा कोण सांगणार? नाही, मादाम कामाचा तर विषय हा नंतर. मी तुम्हाला दोन गमती जर सांगितल्या ह्याच्यातल्या, ते कशी लोक होती. आज ही तर सगळी वेल नोन आहेत बरं का, म्हणजे कधी तुम्हाला माहित नसेल, कधी मला माहित नसेल दोन लोकांना, पण काही ना काही लोकांना ह्यांची नावं माहिती आहेत.
एक घटना तर अशी आहे की त्या बाईचा मुलगा स्वातंत्र्य लढ्यासाठी गेला. 38 सालची घटना ही, गुलबर्गाच्या जेलमध्ये तो मुलगा 7-8 वर्षाचा मुलगा. कोणाचा? एक बाई आहे, त्या बाईचं नावही आपल्याला माहिती नाहीये. म्हणजे त्याची जर कथा जर सांगू विस्ताराने, विस्ताराने सांगा की लाला कुशालचंद नावाचे. या कारणाने का होईना राज्यकर्त्यांना, आजच्या राज्यकर्त्यांना लाज वाटावी अशी माझी इच्छा आणि प्रशासनिक अधिकाऱ्यांना. पण या सगळ्यावर आपण येणार आहोत एका ब्रेक नंतर. ब्रेक नंतर संवाद राजू परवळेकरांची मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. तर मांडे, तुम्ही सांगत होता की एका बाईची गोष्ट. हैदराबादचं जे आंदोलन आहे ते अतिशय जोरात चालू होतं आणि भारतातनं लोक तिथे येत होती. आणि भारतातनं लोक येत असताना लाला कुशालचंद नावाचे एक स्वातंत्र्यप्रेमी क्रांतिकारक हे लाहोरमधनं एक जाथा घेऊन निघाले. 200 लोक रेल्वेमध्ये बसून हैदराबादला चाललेली होती आणि दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवरती आल्यानंतर एक बाई आली आणि तिने लालाजींना विचारलं, लालाजी आपण चाललेलं आहात तर माझ्या मुलाला न्या की. लालाजी म्हणले, अरे भाई मला तरुण पाहिजेतच, ह्या देशाचा कारभार पुढे मुलंच चालवणार आहे, या देशाला स्वातंत्र्य आज ना उद्या मिळेल ते मिळवणारच. पण ते खरं झालं, पण ते कसं, कोणाची मुलं चालवणार, स्वतःचीच मुलं चालवणार असं झालं. त्या बाईने सांगितलं, माझ्या मुलाला आणते आण म्हणले. ती बाई धावत पळत गेली आणि एका मुलाला घेऊन आली. ती बाई ते मुलाला समोर लालाजींच्या उभं केलं तर ते 9-10 वर्षाचं पूर्व होतं, 9 वर्षाचं पूर्व असेल, 8-9 वर्षाचंच. लालाजी म्हणले, अरे बाई तुला काय कळते का, आम्ही चाललोय तिथं दंगा होईल, धोपा होईल, मारतील, लाठी हल्ला होईल, गोळीबार होईल, हे पोराचं काय होईल. ते म्हणले, तुम्ही आत्ता मला सांगितलं होतं की देशाच्या स्वातंत्र्याला चाललंय, मुलांची गरज, मी मुलाला आणलेलं आहे. आणि ती बाई त्या मुलाला सोडून निघून गेली. ती बाई निघून गेली. आता लालाजींनी त्या पोराला हाताला धरलं, आले ते हैदराबादपर्यंत नामपल्ली स्टेशनवरतीच त्यांना पोलिसांनी बडोबडो बडवलं बरं का. बाहेरून त्यांनी आंदोलन केलं, पकडले गेले, त्या सगळ्या लोकांना तुरुंगवास झाला. आता 8-9 वर्षाचं पोरगं याला कुठेतरी रिमांड होममध्ये किंवा अशा कुठेतरी टाकायला पाहिजे होतं, नाही टाकलं त्यांनी, त्याला तुरुंगातच टाकलं. पर ही काही लोक विजापूर, गुलबर्गा, बागलकोट असे वेगवेगळ्या तुरुंगामध्ये यांना सगळ्यांना डांबण्यात आलं. पर ह्या सगळ्यांना इकडं तिकडं डांबल्यानंतर 3-4 महिने झाले. 3-4 महिन्यानंतर लालाजींना एक निरोप आला की तो मुलगा खूप आजारी पडलाय आणि तो मुलगा आईच्या नावाने टाहो फोडत होता बरं का, आई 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 करून. तर लालाजींनी त्या जेलला पत्र लिहिलं की ताबडतोब त्या मुलाच्या आईला बोलून घे, मुलगा त्याला सुपूर्त कर, जर मुलाचं काही कमी जास्त झालं त्याची सगळी जबाबदारी तुझ्यावरती असेल. त्याने त्या आईबीला काही बोलून घेतलं. त्यांनी ती बाई 2 दिवसांनी आली तिथं. तिथं आल्यानंतर ती तुरुंगाच्या दारात होती. त्या जेलरने तिला बोलून घेतलं आणि जेलरने सांगितलं, मला एका याच्यावरती लिहून दे की आंदोलकांचा आणि माझ्या मुलाचा काही संबंध नाही तर मी तुझी मुलाची गाठ घालून देऊ. त्या बाईने सांगितलं, नाही, माझा मुलगा आंदोलनासाठीच आलेला होता, तो देशाच्या स्वातंत्र्यासाठीच आलेला होता आणि मी अशा प्रकारचं लिहून देणार नाही. त्यांनी सांगितलं, तुझी मुलाची गाठ होऊ देणार नाही. आणि त्यांनी त्याला हाकलून दिलं बरं का. ती बाई 3 दिवस तुरुंगाच्या दारात बसून होती. ती बाई त्या मुलाच्या नावाचा जप करत होती आणि मुलगा त्या आईच्या नावाचा आज जप करत होता. 3 दिवसानंतर मुलगा आतमध्ये मेला बरं का. त्या मुलाला त्यांनी आताच काढला, त्याचे कपडे आणून त्या बाईच्या तोंडावर फेकले, हे घे निघून जा, हाकलून दिलं. ती बाई निघून गेली बरं का. पुढं काही आंदोलने मागं घेतल्यानंतर 4-6 महिने तर सगळे सुटले. हे सुटल्यानंतर हे पुन्हा गाडीत बसून निघाले लाहोरला. तर दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवरती लोक जय जयकार करत होते लालाजींचा. लालाजी रेल्वेच्या डब्याच्या दारात उभे होते आणि त्या सगळ्या गर्दीतनं नजर फिरता तर भिरभिरत त्या कोपऱ्यामध्ये त्या एका बाकाजवळ ती बाई उभी होती. लालाजींनी त्या बाईला पाहिलं, धाडकन उडी मारली, त्या बाईच्या जवळ गेले आणि त्या बाईला सांगितलं, अरे बाई मी तुला सांगत होतो ना की नको त्या मुलाला पाठवू, बघ काय झालं ते. त्या बाईच्या डोळ्यात पाणी आलं बरं का. लालाजींनी तिला सांगितलं, मला 3 मुलं, तुला पाहिजे तो मुलगा माग, तो मुलगा मी तुला देईन आणि तो तुला आईसारखा सांभाळेन. त्या बाईच्या डोळ्यातनं घळकन अश्रू आले आणि त्या बाईने सांगितलं, लालाजी माझ्या डोळ्यात अश्रू आलेत ते माझा मुलगा शहीद झाला म्हणून आले नाहीत, तर या माझ्या मातृभूमी अजून स्वतंत्र झालेली नाही आणि या मातृभूमीने मागितला तर द्यायला दुसरा मुलगा माझ्याकडे नाही म्हणून माझ्या डोळ्यात पाणी आलेलं. अशी कितीतरी लोक आहेत की ज्या लोकांनी कुठेही नावाचा गावाचा काही विचार केलेला नाही आहे. सराबासारखा माणूस आहे करतार सिंग सराबा. आजोबा आले म्हणले, अरे तू आणा, त्या आजोबाने त्याला लहानाचं मोठं केलेलं आहे, फाशीची शिक्षा झाली, तू माफी माग सुटशील. तर त्यांनी विचारलं, ते अजित सिंग होते, त्यांचं काय झालं बापाजी. अजित सिंग म्हणजे काका ना भगत सिंगांचे. नाही, ह्या वेगळं, त्यांनी एक विचारलेला प्रश्न की आपल्या जवळ जे राहणारे पलीकडे अजित सिंग जे राहत होते
त्या अजित सिंगांचं काय झालं ते बोलले न्यूमोनियाने गेले आणि त्यांच्या पलीकडचे तेही वारले आजाराने. म्हणजे ते आजाराने मारण्यापेक्षा आणि मी फासावर जाऊन मारण्यात फरक नाही का, मला केवढा आनंद आहे म्हणले. आणि मग तो सांगतोय आजोबांना की मी जर लवकर मिळलो तर लवकर जन्माला येईल, इस देश वास्ते मैं मुडमुड जन्मांगा और इस देश वास्ते मैं मुडमुड मरांगा, मला लवकर मिळलं पाहिजे तर मी लवकर जन्माला येईल आणि देश स्वतंत्र करेल. हे वयाचे 20-22 वर्षी येते. भगतसिंगांचं वय किती? 23-24 वय भगतसिंगांचं, 25 वय चंद्रशेखर आझादांचं, 25 वय. 25 वयात काय त्यांनी आयुष्य पाहिलं असेल, काय भोगलं असेल, मग किती प्रखर राष्ट्रनिष्ठ, चांगल्या अर्थाने काय प्रखर राष्ट्रनिष्ठ आहे आणि किती त्यांच्या त्या कल्पना. आज भगतसिंगांचं बोलणं आज खरं होतं. 29 भगतसिंगांचं पत्र तुरुंगात काय काय पाठवलेलं काय, की या देशाचं स्वातंत्र्य जवळ आलेलं आहे, इंग्रजांची जड आता हल्लेली आहेत, पण 50 या देशामध्ये कामगारांची आणि शेतकऱ्यांची परिस्थिती अतिशय वाईट असेल असते. म्हणजे आजचं जर परिस्थिती पाहिली तर त्या काळात त्यांनी केवढं काय विचार केलेला असेल. आणि हिंदुस्थान रिपब्लिक आर्मी, हिंदुस्थान रिपब्लिकन सोशलिस्ट हा शब्द भगतसिंगांनी दिलेला आहे बरं का, त्यातला सोशलिस्ट हा शब्दच भगतसिंगांनी दिलेला आहे. आणि खूप म्हणजे त्या लोकांचं तर राष्ट्रनिष्ठा ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या की असं वाटतं की आपण काय करतो आपण आज या देशाचं. त्यांनी जर वर्ण पाहिलं तर आता वर आहे खाली आहे हा भाग वेगळा, पण ते वर्ण पाहिलं तर आज आपण त्या कसोटीवर कुठेही उतरतच नाहीये. अजित सिंगांचं साहेब आपण आता नाव घेतलं, हे अजित सिंह म्हणजे भगतसिंगांचे चुलते. त्या स्वातंत्र्य लढ्यात पगडी संभाल जठा ही त्यांची ती संघटना ती. हा माणूस घराच्या बाहेर पडताना बायकोने विचारलं, आता बायकांना सवयच असते ती विचारायची नवरा बाहेर कधी येत आहे, ते विचारलं तर त्यांनी सांगितलं मी परसो आ रहा हूं. एवढं म्हणतो माणूस घराच्या बाहेर पडला, लक्षात आलेलं होतं की पोलीस आपल्याला पकडणार आहेत, आणि तो माणूस बेपत्ता झाला. तो बेपत्ता झाल्यानंतर पुढं 20 नंतर ह्या बाईला कळालं की ते ब्राझीलला आहेत, म्हणून ह्या बाईंनी ब्राझीलला चोरून मारून ते पत्र टाकलं त्यांच्या नावाने. त्या पत्रामध्ये त्यांनी एक छानसं वाक्य वापरलं होतं की आपने तो कहा था परसो आऊंगा, आज बरसो बीत गए आप नहीं आए. त्याच्यावरती अजित सिंहांचं उत्तर आलं, त्यात त्यांनी सांगितलं की देखो हरना परसो और बरसो में सिर्फ दोही नुकतो का फरक आहे. म्हणजे उर्दूमध्ये दोन टिंब बदलली तर पचा ब होतो आणि बचा न होतो. हा माणूस 38 घरी आला आणि 38 बायको त्याची वाट बघत होती हो, अशी घटना भारतातच उर्मिला लक्ष्मणाची बायको 38 ती बाई नवऱ्याची वाट बघतीये 38 आणि बरं आला त्या आला माणूस कराचीला उतरला विमानातनं आणि तडक दिल्लीला गेलाय बरं का, घरी सुद्धा गेला नाही. मी घरची लोक लाहोरवरनं भेटायला गेली त्यांना, बायकोने नवऱ्याला ओळखलेलं नाही, नवऱ्याने बायकोला ओळखलेलं नाही आहे. अजित सिंगाचा थोडासा मिश्किल स्वभाव होता, आता काय बायको आहे माझी ओळखत नाही नवऱ्याला. आता 38 एवढा बदल झालेला होता त्यांच्यामध्ये. आणि मग ते घरी आल्यानंतर काही दिवसानंतर फाळणीचं निश्चित झालं. त्या 14 फाळणी फायनल झाल्यानंतर अजित सिंहांनी सगळ्या घरातल्या मुलांना बोलून घेतलं आणि सांगितलं की मी सांगतो ती पत्र लिहून घ्या, माझे मित्र जगभर पसरलेले आहेत, सगळे सांगतील की अजित न सांगता निघून गेलाय. लोक म्हणले म्हातारा आता डोकं फिरलंय अतिशय टुमटून येतं, डॉक्टर बोला, डॉक्टर सांगितलं नॉर्मल आहे हा माणूस. त्यांनी सांगितलं नाही पत्र लिहून घ्या. त्यांनी सांगितलं की आज या देशाची फाळणी निश्चित झालेली आहे, फाळणी निश्चित झाली तर लाखो लोकांचा ह्याच्यात बळी जाईल, रक्ताचे पाठ वाहतील, हे सगळं या जवाहरला कळत नाही, हे सगळं या जिनाला कळत नाही, का फाळणी थांबवत नाहीत हे लोक, आणि हे सगळं बघायला मी राहणार नाही. आणि त्यांनी पहाटे प्राण सोडले बरं का 14 ऑगस्ट 1947. काय म्हणता काय, म्हणजे भगतसिंगांच्या एवढीच त्यांच्या काकांची कथा स्फूर्तीदायक आहे खरोखर. अजित सिंग म्हणजे गंमत अशी की अजित सिंग हे परागंदा झालेले होते, तुरुंगात होते. अजित सिंग भगतसिंगाचा जन्म झाला त्याच दिवशी अजित सिंग हे मंडळीच्या तुरुंगातनं सुटले बरं का, म्हणून आईने त्यांचं नाव ठेवलं होतं भागोवाला. एक चांगलं मुलगा आहे ते भागोवालाचं पुढं भगतसिंग झालं ते. त्या मुलगा यात लकी आहे. आणि चुलतीचं ते दुःख बघून तो नेहमी म्हणायचा की काका घरी येत नाही म्हणून काकी तू नाराज आहेस, थांब मी आता बंदुकीची झाडं लावतो. त्याला बंदुकी आली की इंग्रजांना गोळ्या घालीन आणि काकांना घरी आणीन. काय ते वयाच्या 6-7 वर्षीपासूनच हे सगळं असं. माने सर तुम्हाला अजून प्रेरित केलेले जे क्रांतिकारक आहेत, अनेक क्रांतिकारकांचा तुम्ही उल्लेख केलेला आहे, शहीद झालेले जे देशाच्या स्वातंत्र्यात, त्यांची नावं पण आपण घेत नाहीत, नगरसेवक आमदार खासदार ज्यांची नावं घेतो आणि हे मतदान करतो ज्यांना
ते म्हणजे या माणसांच्या समोर काय म्हणजे त्यांची उंची काय ती धरायची. पण तुम्हाला कोणत्या माणसाने अशा अधिक आतून बाहेरून हलवून सोडलं अशी काही? हलवून सोडलेला माणूस म्हणजे भगतसिंग आहे बरं का, की कुठेही जात पाहिलेली नाही त्या माणसाने, कुठेही धर्म पाहिलेला नाही त्या माणसाने, प्रांत पाहिला नाही, प्रांत पाहिलेला नाही. हे अतिशय म्हणजे खरोखर सगळ्यात माझ्या लेखी म्हणजे आता कुणाला कधी जास्त असं म्हणत नाही. भगतसिंग, राजगुरु, सुखदेव असं आपण नेहमी बोलताना तिघांची नावं घेतो. तिघांची नावं काय होतं त्यांच्यामधली केमिस्ट्री? त्यांच्यामधली केमिस्ट्री, तिघांचे स्वभाव पण वेगळे आहेत बरं का. राजगुरूंचा तसा थोडासा विनोदी स्वभाव आहे आणि अगदी भगतसिंगांचं म्हणलं तर खूप नबाबी थाटात राहणं आहे बरं का, की असं जेवण बिवण कळतच नव्हतं काही. मुलं एक तर घराच्या बाहेर स्वयंपाक नीट कोणाला यायचा नाही, स्वयंपाक नीट यायचा नाही. म्हणजे एकदा गंमत अशी की महाराष्ट्रातले हे राजगुरू वगैरे चहा करून प्यायचे. भगतसिंगांना चहाची सवय नाही आहे, चहाची सवय नाही तर हा काहीतरी करून पितो, एक दिवशी आपणही करून पिऊ. म्हणून या पंजाबमधल्या पोरांनी चहा बनवला. चहा बनवल्यानंतर तो गाळणीत घेतला, गाळणीतनं सगळा चहा खाली ओतला, चहा गटारामध्ये गेला. वरची ती जी काही पत्ती राहिली होती ती पत्ती खाली, कसलं बोल हे काय खातात हे एवढं कडू, मग चहा काय पितात कसा हे सुद्धा माहीत नव्हतं बरं का. अशी परिस्थिती. आणि स्वयंपाक जर आवडला नाही तर भगतसिंगाचा थाट वेगळा असायचा. एखादा भाकरीचा याचा तुकडा तोडायचा, थोडासा त्या भाजीमध्ये असा कालवायचा, तोंडात घालायचा, जेवायचं कसं नवाबासारखं जेवायचं. पण तो एक घास सगळ्यांचं जेवण होईल पण सगळ्यात राहायचं बरं का. तो कधी तक्रार केली नाही त्याने की मला हे आवडत नाही, मला हे नकोय म्हणून. सुखदेव तर त्याच्याहून वेगळं. सुखदेवला समोरचा माणूस टापटिपीमध्ये राहिलेला आवडायचा बरं का, की त्यामुळे तो मित्रासाठी सगळं करणार, पण स्वतः मात्र गळ्यात रुमाल, हातामध्ये गाजरा, पायामध्ये बूट असतो तो बूट खाली दाबलेला, म्हणजे पाय बुटाची चप्पलच केलेली, स्वतः मात्र आजगळासारखा राहणार. परंतु त्याचं डोकं अतिशय पॉवरफुल. त्याच्यावर आपण येणार आहोत एका ब्रेक नंतर. ब्रेक नंतर संवाद राजू परवळेकरांच्या मध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मांडे साहेब, सुखदेवच्या डोक्याबद्दल तुम्ही सांगा. सुखदेवला शेवटी त्यांनी ह्या सगळ्या कटाच्या मागचा ब्रेन असंच त्याला करून शिक्षा दिलेली बरं का. या सगळा जो काही कट होता त्याच्या मागचा ब्रेन म्हणून त्याला, की एकदा त्यांनी वाचलं की ते कायमचं त्याच्या पाठ राहायचं बरं का, कायमचं पाठ राहायचं त्याच्या. आणि भगतसिंगांचं ते विचारवंतच होते ते, म्हणजे काही त्याच्याबद्दल लिहिलेलंच आहे ना, विचारवंतच होते ते. आणि राजगुरू आणि यांच्यात किती त्या कॉम्पिटिशन, झगडे व्हायचे, भांडणं व्हायची. फाशीच्या दिवशी तर अगोदर भांडणं झाली की सगळ्यात पहिले फासावरती कोण जाणार. भगतसिंग नेहमी मला म्हणत काय फाशीच्या दिवशी कोण फासावर जाणार याच्यावर भांडणं भांडणं. भगतसिंगांनी त्याला सांगितलं की ह्याला जर कळालं तर हा पहिले त्या डोक्यावर घातलेला बुरखा असं उघडून बघेल मला देतात का ह्याला देतायत. फाशीवर जाणं म्हणजे एखाद्या सुंदर मुलीशी लग्न करणं अशीच एक कल्पना आहे का काय याची. आणि फासावर जाण्यासाठी भांडलेला तो की पहिले मी फासावर जाणार. आणि म्हणूनच तो इथून इथं सापडल्यानंतर जो त्याला आनंद झाला लावरच्या काठात नेल्यानंतर, की त्या सगळ्यांमध्ये एकदा सामील झाल्यानंतर राजगुरू नंतर सापडले, अगोदर भगतसिंगांनी सगळे सापडलेले आहेत. त्यामुळे फासावर जायची चढाओढ लागलेली हो त्याच्यामध्ये. आणि वयाच्या 23-24 वर्षी मुलं हे करू शकतात. हे आज आपल्याला इतक्या वर्षानंतर सुद्धा कळत नाही बरं. हे नुसतं नाही ते अजन्म प्रेरणा स्थान आहे तो. आता यांच्यामधलं ज्यांनी इन्कलाबची घोषणा दिली, इन्कलाबची घोषणा ज्या भारतामध्ये रूढ झाली ते म्हणजे भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त या दोघांच्यामुळं. हे दोघंच पार्लमेंटमध्ये होते त्यावेळेस. त्याने ते मोतीलाल नेहरू खाली होते, मोतीलाल नेहरू खाली होते. तो जो बॉम्बस्फोट केला आणि त्या बॉम्बस्फोट केला ती पत्रकं टाकली आणि मग पुढे शिक्षा, यांनाही मोठी शिक्षा झाली बटुकेश्वर दत्तांना. बटुकेश्वर दत्तांची तर परिस्थिती अतिशय विदारक आहे. बटुकेश्वर दत्तांना मोठी शिक्षा झाली, शिक्षा सुटून ते आले आणि कुणाचीही नंतर त्यांनी मदत घेतली नाही. अक्षरशः म्हणजे मॅकॅनिक, ड्रायव्हर, क्लिनर अशा प्रकारची कामं केली बरं का. पॉलिटिकल सफरर म्हणून कसल्याही प्रकारची मदत घेतली नाही स्वातंत्र्योत्तर काळात. स्वातंत्र्योत्तर काळात काही घेतलेलं नाही आहेत. आणि गंमत त्यांची म्हणजे अशी की भगतसिंगांना भेटायला आई यायच्या. आई आल्यानंतर, आई आहे हो ती वीर माता आहे. आज तुम्ही किती गौरव करा पण मनात एक कुठंतरी असेल की माझा मुलगा आई नसेल, ते शेवटी आई आहे ती. डोळ्यात पाणी यायचं आणि भगतसिंग तिला सांगायचं की बेबीजी तुम्ही रडू नका, उद्या मला फासावर दिलं तर लोक माझा मुर्दा सांभाळतील का तुम्हाला सांभाळतील, तुम्ही रडू नका आणि काळजी करू नका. माझा एक अंश ह्या बटूच्या रूपाने तुम्हाला देऊन जातोय, ह्यालाच मुलगा माना. आणि हा बटुकेश्वर दत्तांनी कुणाशीही संपर्क केला नाही. 1963 साली एक सिनेमा बघत असताना
त्या सिनेमाची पूर्वी इंडियन न्यूज दाखवायचे. त्या इंडियन न्यूज मध्ये भगतसिंगांचं स्मारक करत होते आणि ते स्मारक करत असताना तो जो काही कॅमेरा असा फिरला तर त्यात आई आई दिसल्या आणि तो थिएटरमध्ये जोरात ओरडला, अरे माझी आई अजून जिवंत आहे. एकदम त्याला कसं तरी झालं. मग त्यांनी त्या गणेश दासांना सांगितलं, बाबा रे मला आईला भेटायचं आहे. म्हणून आईला कळवलं, आई पंजाबमध्ये खडखडकला गावामध्ये. मग हे पंजाबला गेले, आईने बोलवलं तर अख्खी पंचोकृषी त्याच्या स्वागताला उभी होती. आई उभी होती की माझा भगत येतोय, हा भगतसिंगाचं दुसरं रूप. आणि अक्षरशः ते गाडीतनं बसमधनं उतरले, आई उभे, डोळ्याला डोळा भिडला आणि दोघं ढळा ढळा रडायला लागले. माझा भगत आला, आईने विचारलं, अरे लेकरा कुठं होतास रे तू. आईला म्हणजे 63 पर्यंत अजून ही भावना जागृत होती. 63 पर्यंत भावना जागृत, अख्खी लोक शेकडो लोक रडत होती बरं का साहेब. आणि मग पुढं 65 साली ते आजारी पडले, पाटण्याला होते एका दवाखान्यामध्ये. तर विद्यावती देवींना कळल्यानंतर ती म्हातारी तिथनं तिथं गेली बरं का, त्या त्या पाटण्याच्या दवाखान्यात काढलं. भाभीजी आई भगतसिंगांची विद्यावती, विद्यावती देवी. आणि त्याला घेतला दिल्लीच्या चांगल्या दवाखान्यामध्ये. भाभीजी कोण होते या क्रांतिकारकात? भाभीजी ज्या होत्या त्या भगवती चरणांचे मिसेस. आणि दुर्गादेवी स्वतः मुंबईतून गोळीबार केला त्या महिन्यात लेमिंगटन रोड वरती. केनेडी नावाचा एक पोलीस मारला यांनी, पृथ्वीसिंह आझादांनी. तर त्या दुर्गा भाभी, त्या दुर्गा भाभी आता 94 साली गेल्या, सॉरी 98 गेल्या, 4 ऑक्टोबर 99 त्यांचा मृत्यू झाला. दुर्गा भाभी त्यातले फार मोठं कॅरेक्टर आहे बरं का ते. दुर्गा भाभी थोडं सांगा ना त्यांच्याबद्दल पण. आता दुर्गा भाभींचा जर विषय पाहिला तर दुर्गा भाभी ह्याच लग्न झालं भगवती चरण होरांशी. आणि ते लग्न सुद्धा अतिशय थाटामाटात लग्न झालं. त्या काळामध्ये भगवती चरणांना हुंडा म्हणून एक मोटार, एक मोटरसायकल आणि एक सायकल दिलेली होती बरं का. असं झालेली तर घेईल हो एवढं त्या दिली नाही तर दिली नाही म्हणून मुलीला जात असेल. आणि वडिलांना इंग्रजांचं प्रेम होतं, वडिलांना इंग्रजांचं प्रेम असलं तरी या माणसाला क्रांतिकार्याची आवड होती. आणि भगतसिंगांना सिनियर्स होते ते. आणि मग भगतसिंगांनी ह्या सगळ्यांनी ते कार्य चालू ठेवलं. पण गंमत अशी झाली की एका बॉम्बच्या स्फोटामध्ये भगतसिंगांचा मृत्यू, आपल्या भगवती चरणांचा मृत्यू झाला बरं का. आणि भगवती चरणांचा मृत्यू झाल्याची बातमी घरात कळाली तरी दुर्गादेवींना रडता आलं नाही घरात, कारण आपण जर रडलो तर शेजारी पाजारी कळेल. आणि शेजारी पाजारी कळालं तर घरातले 4 क्रांतिकारक पकडले जातील की बाई नाही रडली बरं. भगतसिंगांना अटक होणार आहे तर भगतसिंगांच्या बायकोचा रोल करून तिने भगतसिंगांना कलकत्त्याला पोचवलं बरं का, स्वतःचा मुलगा शचिंद्र आणि भगतसिंगांना घेऊन. आणि त्यावेळेस भगतसिंगांनी एकदाच ती फेल्ट हॅट वापरलेली बरं का, की जी आजही त्यांचा मूळ फोटो दाखवला तरी लोक नको म्हणतात, आम्हाला तो फेल्ट हॅटचाच फोटो भगतसिंग वाटतो. माझ्याकडे दोन्ही आहेत, मूळ फोटो पण आहे तो कांदावाला, कांदावाला पगडी, पगडीवाला दोन्ही. पण हा फोटो नंतर खूप लोकांना पॉप्युलर झाला हा फोटो. पण त्यावेळेस एकदाच त्यांनी ती फेल्ट हॅट वापरलेली आणि त्यांनी एवढ्या लोकांची बदनामी त्या काळात झालेली बरं का, की बाई काय आहे काय नाही. पण त्यांनी कशाची फिकीर नाही केली, क्रांतिकारक तो क्रांतिकारकच. आणि आणि एवढं नाही तर आपला नवरा त्या बॉम्बची ट्रायल घेताना मिळाला, तो बॉम्ब ज्या इंग्रजांवर टाकायचा होता त्या मोहिमेवरती आता माझा हक्क आहे, मी जाणार म्हणून ते हाकून बसलेले होते बरं का. आझादांनी त्यांची समजूत काढली की भाभीजी तुम्ही असं करू नका, तुम्ही गेला तर आमच्या सगळ्यांचं काय होणार, कुणीतरी घर सांभाळायला. लेमिंगटन रोडवरच्या गोळीबाराचं काय केलं त्यांनी? तर भगतसिंगांना फाशी झाली, फाशी शिक्षा डिक्लेअर झाल्यानंतर इंग्रजांना कुठेतरी धाडा द्यायचा. आणि मग त्यांनी मुंबईच्या गव्हर्नरला उडवायला ते आले. तर त्यांच्याबरोबर सुखदेवराज आझाद होते, पृथ्वीसिंह आझाद आणि दुर्गा भाभी, हे तिघे मुंबईला आले. गव्हर्नर काय तावडी सापडला नाही म्हणून ते लेमिंगटन रोडवरच्या पोलीस चौकीजवळ इंग्रज दिसल्यावर त्यांनी त्या इंग्रजांवरती फायरिंग केली. आणि त्यात सापडलं कुणीच नाही शेवटपर्यंत, मात्र दुर्गा भाभी पण शेवटपर्यंत सापडले नाही त्यात कुणी सापडले. पण त्या सगळ्या फायरिंगमध्ये एक इंग्रज मात्र तिथं मारला गेला केनेडी म्हणून, याच्यावरती केनेडी ब्रिज तो त्याच्या नावाचा नाही तो ब्रिज, पण तो मारला गेला तिथं. आणि दुर्गा भाभी शेवट पण काम करतो, त्यांनी नंतर शाळाही काढल्या, खूप म्हणजे मोठंच काम आहे त्यांचं किंवा मुलांनी खूप काम केलेलं नंतरच्या काळामध्ये. मला सांगा मांडे, ह्या सगळ्याचा शोध घेत असताना तुम्हाला त्रास नव्हता होत की एवढ्या मोठ्या प्रमाणावर एवढ्या मोठ्या संख्येने देशभरातली तरुण मुलं आपल्या जीवाची सुखांची पर्वा न करता बळी गेली आणि नंतर हा देश असा झाला, याच्या तुलनेच्या पासून तुम्ही अलिप्त राहू शकत नाही, तर त्याचा त्रास नाही होत होता का? त्याचा त्रास होतो, पण आता काय करायचं का हा मोठा प्रश्न आहे. कारण आज त्या गोष्टी अंमलात नाही आणू शकत.
म्हणजे आता माझं प्रदर्शन आणि हे बघून काय किती तरी लोक आता तुम्ही सांगा आम्ही ह्याला मारतो. अरे म्हणलं त्याच्यासाठी हे प्रदर्शन नाही रे बाबा, मी आम्ही तसं वागतो पण तसं नाही ना ते, की हे मुळात आमच्यात थोडीशी सुधारणा व्हायला पाहिजे, लोकांमध्ये जनजागृती व्हायला पाहिजे. आणि किंबहुना ह्या देशाचे नेते ह्या क्रांतिकारांच्या रक्तात न उभे राहिले पाहिजेत, ह्या क्रांतिकारकांच्या प्रेमात न उभे राहिले राहणार नाही तरच फरक पडेल बरं का, अन्यथा नाही फरक पडणार. तो एक तरी नेता आहे का तुमच्या पाहण्या? नाही आता कुणाचं नाव, एक एक झाकाव एक काढाव अशी परिस्थिती आहे, त्यामुळे तर तसं काय पण वाईट परिस्थिती आहे. म्हणजे हे सगळं जर पाहिलं यांचं जर अशा प्रकारचे चार लोक असेल तर देश चालू शकेल बरं का, की त्या निष्ठेची चार लोकात देश चालू शकेल हा, एवढे निष्ठावान लोक. तुम्ही एक गंमत केली आहे या पुस्तकामध्ये, ग्रेट ब्रिटन तुला सलाम असा तुमचा एक चौकट आहे, तुम्ही स्वतःच सांगा म्हणजे आपल्या देशाबद्दल थोडं कळेल ना. काय की आता जेवढे क्रांतिकारकांनी आता याच्यात आपण दिलेले आहेत, 111 माहिती दिलेली आहे, मागं 300-400 लोकांची लिस्टही आपण दिलेली आहे, तर ह्यातले 99% लोक हे गद्दारीने सापडले बरोबर, कुणीतरी पकडून दिलं, भावानी पकडून दिलंय, पुतण्यांनी पकडून दिलेले, वडिलांनी नाव पैशासाठी नोकरीसाठी कि काय वेगळ्या पॉलिसीज असतील असं असेल, पण ह्याच्या सगळे फितुरीने गेलेले इथं येऊन इंग्रजांनी चोऱ्या केल्या, इथं येऊन इंग्रजांनीच दरोडे घातलेले आहेत, इंग्रजांनीच वशिलेबाजी केलेली आहे, इंग्रजांनी वाटल त्या मार्गाने पैसे कमवले, पण ते सगळे पैसे त्यांनी त्यांच्याच बँकेत ठेवले. आजही आमची लोक इथं चोऱ्या करतात आणि त्यांच्याच बँकेत पैसे ठेवतात बरं का. पण एकही ब्रिटिश फितूर नाही. आता ते जे काही तिथं हे जे इंग्रज आहेत हे कसेही असले तरी कुठल्याही इंग्रजांनी स्वतःच्या देशाशी गद्दारी केलेली नाही, म्हणून तुम्ही ग्रेट ब्रिटनला सलाम, म्हणून त्याला सांगितले बाबा जे असे भूमिपुत्र तुझ्या भूमीवर जन्मत आहेत तर त्या ग्रेट ब्रिटनला ग्रेट ब्रिटनच म्हणायला पाहिजे आणि त्याला एक सलामच केला पाहिजे, की असे चार लोक जरी आमच्या ह्याच्यामध्ये जन्मले तर या देशाला. आजही आपल्याकडचे पैसे त्याच बँकात ठेवतात हे तुमचं म्हणणं खरं आहे. या सगळ्या संदर्भात अजून आपण बोलणार आहोत, शिवाय तुमच्या गडकिल्ले भारतातले जे आहेत त्याच्यावर आर्किओलॉजी डिपार्टमेंट काय करेल, किंवा या प्रकारच्या खात्याने जे काही काम केलेलं नाही त्याच्या पलीकडे जाऊन कितीतरी मोठ्या पटीने तुम्ही काम केलेलं आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. महाराष्ट्राच्याच किल्ल्यावर बोलायला एक तास पुरा पडणार नाही, ते आपण पुढच्या रविवारी बोलणार आहोत. आज आपण इथेच थांबतोय, पुढच्या रविवारी पुन्हा भेटूया. मी तुम्हाला गड किल्ले आणि थोडंसं क्रांतिकारकांबद्दल सुद्धा पुन्हा एकदा विचारेन. आज आपण इथेच थांबतोय. आपल्याला आमचा कार्यक्रम कसा वाटला यासंबंधी पत्र ईमेलद्वारे आम्हाला जरूर कळवा. आमच्याशी पत्रव्यवहार करण्याचा पत्ता आहे पाहायला विसरू नका. दर रविवारी सकाळी 8 वाजता संवाद राजू परुळेकरांची फक्त ईटीव्ही मराठीवर. नमस्कार.